आज आपण बनवतोय अळूवडी. तर आपण त्यासाठी घेतलेले आहेत हे अळूची पाने, बेसन पीठ, हळद, लाल तिखट, हा ओवा घेतलेला आहे आपण थोडासा, त्यामध्ये आता आपण घालतोय चिंच आणि गुळाची चटणी, मीठ घालतोय आपण चवीपुरतं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे मिश्रण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आपण आता अळूच्या पानाला लावून घेऊया. आता दुसरं पान ठेवूया त्याच्यावर आणि पुन्हा त्यावर हे मिश्रण लावून घेऊया. हे आपण एका भांड्याला तेल लावून घेऊया. त्यामध्ये मी मधून कट करून घेतलेल्या आहेत ह्या वड्या आणि कुकरला 15 मिनटं लावलेल्या. वड्या रेडी झालेल्या आहेत.